हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आपण महिला म्हटलं की आपला जास्त वेळ हा किचनमध्ये जातो। किचनच्या आवराआवर करण्यामध्ये किंवा स्वयंपाक बनवण्यामध्ये खूप वेळ, काही महिलांना तर खूप वेळ लागतो आणि काही पटापट आवरतात कारण का त्यांना किचन टिप्स माहिती असतात। तर अशाच मी साध्या सोप्या किचन टिप्स तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपली कामं पटापट होतील आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहून भरपूर मदत होईल। तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया। आता ज्या वेळेस आपण भाज्या वगैरे आणतो तर त्यावेळेस जितक्या साफ करून ठेवता येतील तितकं साफ करून ठेवण्याचा प्रयत्न करायचा। तशाच फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या नाहीत, कारण का एकतर आपली सकाळची गडबड असते स्वयंपाक करण्याची किंवा इतर वेळीसुद्धा गडबड असू शकते। मग अशा वेळेस त्या भाज्या निवडून घ्या, साफ करा, त्यात आणखी वेळ आपला वाया जातो। त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण भाज्या आणतो किंवा आपल्याला रात्रीचा टाईम असेल तर तुम्ही ह्या अशा भाज्या निवडून ठेवू शकता आणि उद्याची तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही। कारण का महिलांना सकाळी, काही महिला जॉबला जातात किंवा काहींची मुलं असतात तर मुलांचा टिफिन बनवायचा असतो, घरातल्यांचा नाश्ता बनवायचा असतो, तर सकाळची खूप गडबड असते। मग त्याच्यासाठी तुम्ही रात्रीची पूर्वतयारी करून ठेवू शकता। तर पूर्वतयारी म्हणजे काय, तर आजच रात्री ठरवून ठेवायचं की उद्या टिफिनला कोणती भाजी द्यायची किंवा नाश्त्याला कोणता पदार्थ बनवायचा आहे आणि त्या हिशोबाने सगळी तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे आदल्या दिवशी तयारी करून ठेवली की सकाळी बिलकुल गडबड होणार नाही। तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी दुसऱ्या दिवशीची तयारी करून ठेवली। मिरच्यांचे देठ काढून ठेवलेत, कारण का जास्त काळ मिरच्या टिकवायच्या असतील तर असे देठ काढून तुम्ही फ्रीजला मिरची ठेवू शकता। आणि टिफिनसाठी भेंडीची भाजी, दुपारच्या जेवणासाठी कारल्याची आणि मेथीची भाजी इथे मी साफ करून ठेवली, म्हणजे माझी सकाळी गडबड होणार नाही। तर आता मी सकाळसाठीची सगळी तयारी करून ठेवली। तसेच आता इथे किराणा भरला होता, तर आत्ता मला रात्रीचा टाईम भेटला आहे म्हणून मी आता तो किराणा व्यवस्थित लावून ठेवणार आहे। किराणा लावताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, कारण की काही वेळेला आपलं ऑलरेडी सामान घरामध्ये असतं आणि नवीन सामानसुद्धा आणलेलं असतं, तर आपण नवीन सामानाचा वापर करतो आणि ते जुनं सामान तसंच पडून राहतं। त्याच्यामुळे किराणा लावताना मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती काळजी घ्यायची। तर आता इथे मी पूर्ण साहित्य काढून घेते आणि जमिनीवरती पसरवून घेते, म्हणजे मला कळेल की मी कोणतं साहित्य आणलं आहे। आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे तर ते म्हणजे ज्या काही कॉस्मेटिक वस्तू आणल्या असतील तर त्या वेगळ्या करायच्या, किंवा बाथरूमचं टॉयलेटमधलं जे काही साहित्य असेल तर ते वेगळं करून घ्यायचं आणि आपला किराणा वेगळा करायचा। किराण्यामध्ये डाळी वेगळ्या करायच्या, कडधान्य वेगळं करायचं, किंवा ज्या खाण्याच्या वस्तू मुलांच्या असतील त्या वेगळ्या करायच्या, ड्रायफ्रूट्स वगैरे असतील तर ते एका साईडला करायचं। आणि नंतर मग बरण्यांमध्ये आपल्याला किंवा डब्यांमध्ये तुम्ही कशामध्ये ठेवत असाल तर ते ठेवायचं। आता डब्यामध्ये ठेवताना सुद्धा काळजी घ्यायची की ज्या आधीचं सामान आहे तर ते बाहेर काढून नवीन सामान आतमध्ये टाकायचं आणि जे आधीचं राहिलेलं सामान आहे तर ते वरती ठेवायचं, जेणेकरून त्याचा आपण लवकरात लवकर वापर करून ते संपू शकतो। तर आता इथे सगळं साहित्य मग पसरवून घेतले। मसाल्याचे जे बॉक्स आहे तर ते वेगळे केलेत, म्हणजे मला ज्यावेळेस मसाले पाहिजेत त्यावेळेस मी पूर्ण सामान खोलून बघणार नाही किंवा डबे बघणार नाही। आपण लक्षात ठेवायचं की मसाल्याचे पॅकेट कशामध्ये ठेवले। जर लक्षात नसेल राहत, तुम्ही डब्यामध्ये ठेवत असाल तर त्या डब्यावरती नाव लिहायचं की बाबा ह्या डब्यामध्ये मसाले आहेत, की त्या डब्यामध्ये डाळी आहेत, दुसऱ्या डब्यामध्ये साखर आहे, खायच्या वस्तू तिसऱ्या डब्यामध्ये, असं लिहून ठेवायचं लक्षात राहत नसेल तर। तर आता मी हे सगळं माझ्या एकाच बॉक्समध्ये ठेवणार आहे, कारण का स्टोरेज माझ्याकडं भरपूर कमी आहे। ह्याच्या आधीसुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं। आणि आता हे साहित्य मी महिन्याभराचं साहित्य हे भरले। आणि आपण महिन्याभराचं साहित्य भरलं तरी काही वस्तू अशा असतात की त्या 2 महिने 3 महिनेसुद्धा चालतात, म्हणजे त्याचा वापर आपण नाही केला तर। उदाहरणार्थ गूळ, जर ह्या महिन्यामध्ये आपण गोड पदार्थ कोणताच बनवला नाही तर तो गूळ राहून जातो, मग तो आरामात पुढच्या महिन्यामध्ये त्याचा आपण वापर करू शकतो। तर अशा वस्तूसुद्धा असतात।
तर आता हा माझा महिन्याभराचा किराणा मी भरून ठेवते, स्टोअर करून ठेवते. आणि पुढची टिप सांगायची म्हणजे अंडी आपण ज्यावेळेस आणतो त्यावेळेस आपण कधीच अंडी धुवून ठेवत नाही आणि ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपण लगेच फोडून कोणता ना कोणता तरी पदार्थ बनवत असतो. पण अंड्यावरती इतकी घाण असते, तुम्ही पाहिलीच असेल. काही वेळेस अंडी खूप घाण येतात. मग अशा वेळेस ज्यावेळेस आपल्याकडे टाईम असेल त्यावेळेस तुम्ही स्वच्छ अंडी धुवून नितळवून परत त्या अंड्याच्या ट्रेमध्ये ठेवू शकता. म्हणजे त्याच्यावरची घाणसुद्धा दिसणार नाही आणि अंडीसुद्धा स्वच्छ राहतील. त्याच्यामुळे आपली हेल्थसुद्धा चांगली राहणार आहे. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. स्वच्छ धुवून वेळ असेल त्यावेळेस आपण ह्या वस्तू ठेवू शकतो. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी, जे अर्धं काम होतं तर ते मी आदल्या दिवशीच रात्री करून ठेवलेलं. म्हणजे मला आता सकाळी एकदम सोपं जाते. एकतर भाज्या वगैरे मी कट करून ठेवल्या होत्या, फक्त उठून फोडणी घालायची होती. कारण का सकाळी भेंडीची भाजी टिफिनला दिली तर सकाळची खूप थंडी पडते, आता उठायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळं मग आदल्या दिवशी जर ही अशी कामं करून ठेवलं की सकाळी जरा सोपं जातं आणि वेळसुद्धा आपल्याला भेटतो. तर आता हे दुपारची भाजी मी बनवणार आहे मेथीची. तर तीसुद्धा निवडून मी रात्रीच ठेवली होती. आता स्वच्छ धुवून नितळवून कट करून फोडणीला घालेल. ही अशी तयारी करून ठेवली की आपलीसुद्धा गडबड होत नाही आणि दगदगसुद्धा आपली होत नाही, आरामात कामं होतात. तर आता ही नितळत ठेवते. तोपर्यंत जी कारल्याची भाजी कट करून ठेवली होती तर त्याच्यामध्ये मीठ घालते आणि पाण्याने धुवून काढते. थोडंसं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये ठेवते जोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते तोपर्यंत. म्हणजे त्यातील जो कडवटपणा असेल तर तो निघून जाईल. जास्त पण आपल्याला काढायचा नाही आहे, नाहीतर जास्त भाज्यांचा रस काढून टाकला की मग त्या भाज्या खाण्यात काही अर्थच नाही. जरी कडू असली तरी कधीतरी खायची कारल्याची भाजी. तर आता भाज्या कट करून धुवून स्वच्छ घेतलेत आणि आता पटापट फोडणीला घालते. म्हणजे स्वयंपाकसुद्धा आपला लवकर होतो हे अशी तयारी करून ठेवली की. आता इथे कांदा कट करून घेते फोडणीला आणि एकच कांदा सगळ्या भाज्यांना वापरणार आहे. म्हणजे 1-2 भाज्या ज्या काही मी बनवणार आहे त्याच्यासाठी. कारण की कांदा खूप महाग झाला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कांद्याचा रेट किती चालला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे फिरोजपूरमध्ये कांद्याचा रेट 60 रुपये आणि एकदम ओला चांगला कांदा घ्यायचा झाला तर 80-90 आणि 100 रुपये किलोने विकला जातो. आणि काही भाज्यांच्या दुकानात कांदा मिळतच नाही, इतका महाग झाला आहे. म्हणून कांद्यासोबत लसणीचा सुद्धा रेट वाढला आहे. लसूणसुद्धा भरपूर महाग झाले, 60 रुपये पाव किलो इथे विकली जाते. नक्की भाज्यांना कशाच्या फोडण्या द्यायच्या हा प्रश्न पडतो, इतक्या महाग झालेत. तर आता एकच कांदा 2-3 भाज्यांना वापरून टाकते आणि स्वयंपाक बनवते. तर आता मला आणखी एक चटणी बनवून ठेवायची आहे. म्हणजे माझा घरगुती जो मी मसाला बनवून ठेवते तिळकुटाचा तर तो संपला आहे आणि आता तो बनवून ठेवते. म्हणजे 1-2 महिने तरी तो आरामात चालेल. आणि खूप भाज्यांसाठी या मसाल्याचा मी वापर करते. एकदाच बनवलं की 2-3 महिने चालतो. आणि याच पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याचा कूट बनवू शकता, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी. ज्यावेळेस भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही शेंगदाणा खोबऱ्याची चटणी वापरू शकता. किंवा तुम्हाला पटापट स्वयंपाक व्हावा असं वाटत असेल तर हे मसाले सगळे करून ठेवायचे. वाटणचा मसालासुद्धा 2-3 दिवसाचा करून ठेवायचा. म्हणजे इझी काम होऊन जातं. तसेच तुम्ही जेवणामध्ये अद्रक लसूणचा वापर करताय, तुम्हाला अद्रक लसूण भरपूर लागते तर ते सुद्धा 1-2 आठवड्याची एकदाच करून ठेवायचे. आता हे तिळकुटाची चटणी बनवते मी. रेसिपी 1-2 वेळा शेअरसुद्धा केले. पण नेहमी लक्षात ठेवायचं, खोबरं आणि लसूण वेगळं वाटायचं आणि जे धणे आणि काळे तीळ होते तर ते वेगळं वाटायचं. म्हणजे व्यवस्थित बारीक वाटलं जातं. नाही तर सगळं एकत्र वाटायला गेला तर अजिबात बारीक होणार नाही. कारण का खोबऱ्याला तेल सुटतं, लसणीलासुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे हे वेगवेगळं वाटायचं. तर आता हा इथे आपला तिळकुटाचा मसाला तयार झाला आहे. आणि आता इथे मेथीची भाजी फोडणीला घालते. कारण का मेथीची भाजी ही मला तिळकुटातली आवडते. जर ओलं खोबरं असेल तर त्यातली सुद्धा आवडते. कारण का आता ओलं खोबरं इथं अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे तीळ होते आणि हा मसाला मला तसाही जेवणाला लागतो. म्हणून आता मी बनवूनसुद्धा ठेवला आहे आणि ह्या भाजीलासुद्धा वापरेल. तर फोडणी नॉर्मल जशी तुम्ही बनवत असाल तशीच मी भाजी बनवते. कांदा, हिरवी मिरची आणि थोडीशी लसूण फोडणीला घालते. काही जण फक्त लसणीवरती सुद्धा मेथीची भाजी बनवतात. मेथीची भाजी कशीही बनवली तरी मला आवडते, कारण का माझी आवडती भाजी आहे.
मार्केटमध्ये आता हिरव्यागार भाज्या भरपूर यायला लागलेत. मेथी, मुळा, पालक, आता मटारसुद्धा यायला लागले किंवा लाल मस्त गाजर यायला लागलेत. तर सीझन वाईज येणारी फळं भाज्या हे नक्की खायची. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, कारण का ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या वर्षाच्या 12 महिने येत नाहीत, सीझन वाईजच येतात. त्याच्यामुळे रोजच्या आहारामध्ये ह्या भाज्यांचा समावेश करा. आता मेथीची भाजीसुद्धा झाली, कारल्याची भाजीसुद्धा मी फोडणीला घातली. जशी तुम्ही बनवता तशीच मी बनवले, वेगळी अशी काही रेसिपी नाही आहे, त्याच्यामुळे शेअर नाही केली. आणि आता भाकऱ्यासुद्धा पटापट बनवून घेते. मला जास्त वेळ स्वयंपाकाला लागत नाही, कारण का मी अशी तयारी करून ठेवते, मसालेसुद्धा बनवून ठेवते, त्याच्यामुळे इझिली स्वयंपाक माझा होतो. अगदी 1-1.5 तासामध्ये सुद्धा स्वयंपाक होतो. भाकरी भाजी बनवायची असेल तर अर्ध्या तासातसुद्धा मी बनवते, सगळी तयारी असेल तर. आता इथे माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी लास्टला भाकरी घालते, कारण का भाकरी सगळ्यांना गरम गरमच आवडते. आणि गरम गरम भाकरी झाल्या की मग मी प्लेट तयार करेल. दुपारचा स्वयंपाक आमचा इथे तयार झाला आहे. तिकडे आता कारल्याची भाजीसुद्धा शिजत होती, तर ते सुद्धा झाले. खरं म्हणजे तव्यामध्येच बनवायची होती मला, पण आता जास्त वेळ जाईल त्याच्यामुळे मी कढईमध्ये ती फोडणीला घातली. आणि आजच्या दुपारच्या जेवणामध्ये एक तांदळाची भाकरी घेतली, भेंडीची भाजी सकाळची ती गरम करून घेतली, आत्ता बनवलेली मेथीची भाजी आणि कारल्याची भाजी मिस्टरांना आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांना नाही दिली. ती मी माझ्या प्लेटमध्ये घेईल, माझ्यासाठी बनवले ती. लसूण खोबऱ्याची चटणी, काकडी आणि गाजर जे काही सलादमध्ये अवेलेबल घरामध्ये असेल तर ते घेते. थोडासा भात आज बनवला म्हणून भात घेतला आहे. आणि आता ही आहे माझी थाली. माझ्या थालीमध्ये कारल्याची भाजी तुम्हाला दिसत असेल, भेंडीची भाजी नाही आहे. बाकी तोच स्वयंपाक. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.